साकार संग अर्पण करूचे नाट्य पुष्पाक स्फूर्ती तुझे स्फूर्ती तुझे साकार संग अर्पण करूचे नाट्य पुष्पाक स्फूर्ती तुझे स्फूर्ती तुझे करता तू गेलो रे ध्यान आम्ही अर्पिता हे मन करता तू गेलो रे ध्यान आम्ही अर्पिता हे मन करता तू गेले पूजन नाट्य पुष्प अर्पण करता जो तुझे चरणा नाट्य पुष्प अर्पण करता तुझे चरणा गजमुख को चंदुरा लाल चढ़ायो गजमुख को गजमुख को धुंधला लाल राजा धुंधला लाल राजा सुध गौरी आतलिय गुणा लाजो साय सुरवर ओ साय सुरवर महिमा कहे ना जागे महिमा कहे गोविंदा इंजरे एवढं लावलं होतं अंगरे हाऊ देवा पूज कर दिसत तुका दिसत मरे दिसला कित्याक वगी तो मध्ये काढून भे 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 करता कित्याक वगी दाड्या वेल्यान गोड झाडे उंटी वेल्यान आंबट मागता रे लाल पोट दोन तुकडी केल्या मागीर कितें करा म्हणटा कातून घाल चल हेडचाड करचो घरा अडचणी नाल पडटा भितर पडू जायना भितर पडू जायना वाट्या मी किती तुकडी करतो म्हणतो समाजा कोणी कोण किती झालंय वचून येऊ सकाळी वचून येऊ चेक वचून येला तू वचून येऊ किती हे म्हाका सांगू येऊ जाई तुम्हा गेल चढ हांव तुगे तू मागेल चढ म्हणून हांव तुजे बरें येऊ आनी कितें तर तू गेल दोन चढे म्हाका खबर ना तर हे आतां कोण वाटके पाळण्या घालचे आसा तांकां मागीर मागीर ताका अशें उलयत येवना तुगेल दोन चेडे घर ताचेर म्हटल्यार तुगेल दोन्ही चेडे ह्या घरात वाटी करूं म्हणटात तू भिनाका तू भिनाका हांव जो पर्यंत जिवंत आसता म्हटल्यार मरे मागीर ह्या घराचे केन्ना वाट जावं शकना कित्याक म्हणल्यार मागीर हाची पंदान बदीक ही कारण हांवें कशें सांबाळ हाडना तशेंच तुवें सांबाळ व्हरचें तुजे नंतर मागीर तुगेल पोरान सांबाळ व्हरचें तेजे पयलीं वाटी जायना टेन्शन घेयना चा पिलो चा पिला चा केला करू दवरला तोप तोप करपो वचून पळयचो चा करून दवरून घेवन घेवन भे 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 करता होड केलो येदो म्हणल्यार अजून एक शब्द उलयत ना चल चा कर चल गुड मॉर्निंग आजा गुड शुभोदय आजा शुभ सकाळ कितें सकाळ सकाळी गुड मॉर्निंग शुभोदय करून घेवन फणा घालची तयारी आणि कोणा घालतले तूक सोडल्या कितें फणांनी फणा घालतले तूक सोडल्यार म्हटल्यार नी आजा तश कितें उलयत तूं आजा तू काय फणा घालता आमी मागीर आनी म्हणलें मरे तुमी बस बस आराम रे आजा कावड्यान दात घासून बघ दात घासचे पहिले तुम्ही सकाळी उठलात कितें कितें विचार केला तुम्ही गेलो आहा
आम्ही एक विषय सांगतात. हा. आम्ही एक विषय सांगतात बेजार करून घेऊ जायला बेजार दिसू सर सांगला का तू आम्ही बेजार सांगणार की तुम्ही बेजार करून घेऊ जाईना कोण तुम्ही तर त्याला सांगतेत ना का नाही थांब रे थांब रे हा? आजा हा. ही आस्ती पुरा कोणाला लावा असा मागे लावार असा तुझ्या लावून किती ती आणि लोकांना वार करू नाही रे आजा नक्की नाही ही आस्ती पुरा तुझ्या लावा असा होय. हा तू किती हय गय झाले तू ट्राय होय झालं का गय झाले नाही गय झाले अकस्मात जर गेलो खय शिरे अकस्मात जर किती झाले जाऊची नका हा. बघी जाऊ हा? म्हणणार बघी जाऊ म्हणणार तुमगे नावार हाय. अकस्मात जास्त किंमत तुमचे झाले हा. साल सकाळ ते बाप्पाला नावार करची हा. बाप्पाला नावार आमगे नावार करची हे सर तुम्ही असताना हे जाऊन इश्कन काशी अयोध्या बिल्या होतं किती येऊ जाईल ट्राय करून कारवांच्या भेटतो हा, हा. आस्ती डायरेक्ट आमगे नावार कर रे आता तुम्ही दोघी लोक एक कडे दिले काय अलग लगेच दिले किती नाही विचार तुमच्या दोघी लोकांना एक सारखं असं काय आम्ही म्हणतो? आम्ही दोघं होऊन गेलो घे हा, हा, हा. तुला राजा कोडेचे मग तयार आहे. आजा बुडवून पण बुडेल इतकरण बुडवून नाही बुडव हा पडा का दिला आजा तुम्ही इथे विचार करा आज तुमच्या नावानं असते असा आज फार सकाळ तुम्ही जास्ती कमी झाले बाप्पाला नावावर जाऊची बाप्पाला नावाने फार सकाळ आमगे नावावर तेव्हा फार खर्च नाही मोठे एंट्री कार्ड गोबर कार्ड माती कार्ड हे कार्ड दोघं लोकांना नावाला त्याला वापरत नाही गोबर तुली छान काढता माती माडा घातलं काढची अशी नाही रे आजा तशी किती बोलता जाईन म्हणून सांगला तुम खाऊ त्याबद्दल बाकी विचार करा अनेक दिवस तिथंच का अरे आजा किचन करा ऐकत मध्ये जाईन खाड सोडी पडे त्याला माडाक सुकेल लाल असं लाल माडाक सुकता नाही का सुकता नाही सोडी माडाक सुकेल लाल असो त्या लग्नात उठतो एक काम करे त्या पद पडल्या खूप इंटरेस्ट नाही एक पद पडले ते खुश कर्या कसं नंतर घेऊया खुर्ची बदलेली चल खूप बदलला खूप चालली आजा आजा मैं हूँ प्यार तेरा अल्लाह अल्लाह मैं प्यार तेरा आहा आजा बोट चापून गेलो किती झाले बोट चापून गेलो ठीक आहे झाले किती आहे शम्मी कपूर आगार येलो तोड बांधा भीतर गेल्या शम्मी कपूर आजा हा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 और 1 2 3 6 7 8 9 10 11 12 13 पाटीच्या रोडी मारत त्या मिठी मार आपण मिठी जाऊ पुरा पदात मिठी मिठी जात रे हा बरे पद बोलतो म्हण केला रे किती बरोबरी पद असा रे मिले सुर मेरा तुम्हारा मिले सुर मेरा तुम्हारा तो सुर बने हमारा सुर के नदिया हर दिशा से बह के सागर में मिले बादलों का रूप लेके बह के हल्के हल्के मिले
सुरमुन ते सूर आमचे ते आहेत का मागे सांगेल की मला सापय ह्यात तुमचो पद तुम्ही म्हणता दिलो कित्याक सांग तू ह्याका सूर हाडून धाड दिल्लो तू त्या किती म्हणणं सांग हा पळत यायची रे मिले सूर हमारा तुम्हारा किती म्हणतोय मेरा तुम्हारा हे म्हणलो सूर मेळना चला जा म्हणजे त्याचा वाटी करतो त्याला सर अशा हाताने रे कोणी मेळना म्हाका मिशी उगो नी मग ते आता आजे नका वाटी करताना खंचार करते ते जाऊ नये नी वाटी करताना कश करतो तू आमका वाटेकन देऊकच जातो हा हा हय बरोबर आसा अकस्मात म्हाका जास्ती कमी जाल्या रे हई म्हाका एक आठव उल्हास वा ते अर्ध बेस कर दिवचा अर्ध त्याका अर्ध माका मागे पूजा नाही करणार नाही आटो तू घे कुठं हा घेता त्याच सगळं का दोन बेस जाऊ जाते जी तुम्ही पहिले निर्णय करा मागीर हांव नका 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 हांव कित म्हणटा सांगा फाल्यां म्हाका जास्ती कमी जाल्यार तुमी सांगितलं जास्त कमी जाऊ दिनाका आता जाल्यार जास्तीत जाऊ जास्तीत जाऊ. हय मंगळूर वयच पडू हा जास्त नी आरामात मोगलूच पडणी मोगलूर पडो मेट नी म्हाका आवडता आसतना तुमी खिडके कडेन बसयता आसतना न्ही हा हे जालें बाबा वाटे करता हाय वाटे करया फाल्यां सकाळ तुमकां बी त्रास नाका केन्ना बी बापूय जिवंत आसतना आज जिवंत आसतना वाटेकन दिल्यार फाल्यां सकाळ झगडी नाका नाका, नाका. हय तशें म्हणून वाटेकन दिता हा. पूण आतां वाट्या भितर हा. आतां तुमकां पयलो व्हड वाटो दिवन घेवन मागीर बारीक बारीक वस्तू वाटे करते येऊ काय पयली बारीक वस्तू दिवन घेवन मागीर व्हड वाट्याचेर येऊ नाही नाही आमको व्हडा स्टार्ट कर हा वाटल्या नका, भितर नका, नका, नका. त्या बारक्याला वगैरे सुरू कर अकस्मात हॉल एकच पडला काही हार्ट अटॅक जावं तर तसं म्हणून बारक्याला सुरू कर बरें केलें आनी म्हणल्यार आज एक बाबा कितें वस्तू दिलो हय. मुखार म्हयन्याक आनी एक वस्तू आठवड्यात आठवड्यान महिन्या महिन्याक खुशी मेळटली हय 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 करया जालें मोदी ते ब्रासलेट मागीर हांव सांगता हा त्यांच्या आजा हो सूरत निराली मन के सुखाली भोनक रे वाली नजरा तेरा बोल एक कवा काट खाएगा सच बोल एक कवा काट खाएगा सच बोल एक कवा काट खाएगा एक काला एक काला एक कवा काट खाएगा सच बोल एक कवा काट खाएगा सच बोल एक कवा काट सुरू केलं म्हणला की तू कॅज्युअल सुरू केलं बोलतो माका मोदी म्हणा तुका चैन उरतली हा तुझ्या वोटी हय. मागा चेन तू हय. हा नाही म्हणजे तुम्ही सायकल बरं केलो कितें? थोडा वेळ नाका बारकेना स्टार्ट केल्या हय. अरे माका मोदी म्हणा तुका थंयच्यान भांगराच्या स्टार्ट नाही एकाला कवा काट एकाला कवा काट खाएगा एकाला हे किती चप्पल हे चप्पल खरे चप्पल किती चप्पला फाटलाय किती चप्पल नाही हे किती चप्पल पळय तुमकां खंयचे पांयाचे आवडटा ते दवर घेया अरे वाटीकर पडे चप्पल किती आला पहिले बारीक वस्तू जर म्हणल्यार तू येत चपला वयल्यान सुरू केलो तसं जुनो त्रास जाता तसं जाल्यार 15 दीस एका घालून घ्या 15 दिसान एका घालून घ्या तश करणार रे आनी कितें करूं अरे भांगरा वस्तू काही संध्या स्टार्ट कर म्हणतो अरे जैन मोदी ह्यांच्या दिवसात जायना तेच वाटत जाय तुमकां न्ही हाय येतात तिकडे आवडते आटला आम खबर अशी तिरीच पण राहणार समा वाटी करू का तुका इलो जास्ती दिवं मागे जास्ती आवड हाय आई म्हणल्यार तुका 2 हाय त्यात एक जाल्यार तुका 2 दोन पण दोना वेल्यान सुरू कर का एका वेल्यान सुरू एका वेळेला सुरू कर एका वेळेला सुरू कर काय गेला एक साड पर खंयची
वाटे जाय वाटे इस्रामा ए इस्रामा चा झाले रे होतो चाल गो भरतो का चा कर म्हटलं येतो म्हटलं चा राहतो गेले आपल्या दारात कसं खेळा कितात म्हणून तसं बापने का तिसरी खाऊन पराश बी मगर फाटणार काय घाण लागते हा किती घाण लागते किती तोंडा येते उगी किती उले नको कोण हाडील तिसरा कोण हाडील की म्हणका 2 आठवडे झाले आमच्या घरात मग नुसते हाडलेत ना तुमच्या घर हाडीले नुसते आमच्या माझं हाडले देवा पुढात मग किती आवाज येता बळे बोडून घेऊन छेचा करता कोणा खबर अबे तू त्या छाण्या पण माग सांग नका ते तिसरे आणि आमल्या हाडील तुझ्या भवान अर्पिंगा कळणे उगी तो आमच्या उले नका पूर असले तर भाग असते सगळे खरे खोट का विचार विचार बाय तू तुगे चोरी लोक पण मागे भावाचे पोट दाखवला पण ना मागे भावान बडा सौर सोडून घेऊन 4 महिने झाले 4 महिने 100 रुपये फक्त तुगेलाच होतो कोयरान काय ना 100 रुपये टाईट जाऊन येईल आणि आणि ढबा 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 कर आमगे दार धाडीता आता पटकन दार काढले दार काढला तो तू पण माझ्याकडे उलटा इथं गोष्ट आमला लगा मग साप फुगून मोठे झालं मग तू पण माझ्याकडे उलट मग किती टाईट होतं पळता तू बाहेर कोणाला भावाच कोण कोण पळता का मी गो तो फोन तू कश कळे तू त्याच्या तोंडा वास घेऊच्या गेले होय का म्हण घेऊन पळे मागे घर कसली व्यसन ना पुरा गावान असेल व्यसन पुरा तुझ्या भाव कसा ते शाळा पण मग सांग ना तू ते तोंडा वास घेऊ जा म्हणला तो पिऊट में टायर घरात वस्तू पडले त्याने पुरा सॉन्ड कुशीलच घमशालच वास येत पुरा असो आणि व्यसन पुरा मागेच भाव असतात नी हा तुला फाटे संडा सागर ओतून पळे कितले खाली बिअर बाटा किती तंबाखू बाकीत पडे असा पळे साला सगळा काय ना ह्या हाताचे किती खायला काय विचारले अरे किती करता काय ना मी दात घासतो मागे सांगतो तुझ्या बहुत दात उचलून हाताचे घाल घासता मागे घर तिला सांग ना का तू पहिले सांगून दौरता बडांचे समज का तू मागे तोंडात वाईट शब्द येतले कित्याक उलय ना की सकाळ तोंडा वाईट शब्द घेतात म्हणून तोंड बंद कर नसा ना झाल्यार बरोबर तुझ्या तोंडाचा वाईट शब्द येतली कित्या सांगू तुझ्या आवड बापावर संस्कार तशा तुझ्या बापू काय ना घराकडे काय करणार उगीच आजा निमित्त तिकडे हिंग येतात आजा मिळूक म्हणून घेऊन आणि येणार चहा करून देते का भितर पळते होता ते नीस घाटा दोर घट्याचा घरात पळता बाजूवर तसं पळते होता चहा करून देता का म्हणून अरे मामा चहा करू जाय म्हण नाक तरी म्हणता तू मग चहा पिन जर आज धान देतले तुमचा राग आहे ना मग बरोबर चहा पिऊन होता आणि चहा पिन जर आम्ही हात दिलीत त्याला काय ना निखिल चहा पण आपला गॅस आत म्हणून सांगतो बस सांगून धाय बिस्किट आपण एकच उघड होतो पण दास काय ना बचक खाऊ पाणी मागे आवय संस्काराबद्दल तू काढणार का कळलं नाही कित्याक तुझ्या आवय घेऊची ना पडे कित्याक आम्हाला तू धाव नाही पडे तू धाव नाही इतकी शिपात होते मागती तो शिपात तुरतल गो हे मात्र खरे हा धाव नाही तू विमानात येईल नाही नेसू कापड नसतो मागेल कापड नसतो नवीन केलं मग तुका त्यासाठी शाळे पण सांगणार गो तू घबरावू लग्ना पहिले थिंग कोण असेल बापा म्हणलं दिसून पडायला लग्न इकडे खायला मग आणि चोर तर शाळे पण काय दाडवण निघलं पडतं लहान तू माझ्या दाडवण होय तुका दाडवण निघायला मागे आकार पण तुम्ही आकार पण अशी एक म्हणून मला किती गो तुमच्या झाडवर निकाल उडेत म्हणून घेऊन माझ्या झाडवर जर किती सांगे म्हणून मारता गो वडार भरला का म्हणून घेऊन सकाळ सकाळी किती गो हे सुप्रभात लायला तर सूर्योदय टायमाचे सूर्योदय टायमार भायपर आणि भायला नचकन कल्ले करते मी घरात काढ मग अरे अरे कोणची सूर्योदयी आमगे रोबत बघित तू आमगेर खानकडे पडणार बघित तुझा चंद्राग्रहण लावता तो हा सांगून जाऊ किती बोले नका किती बोले नका तू कुठं भीत खबर होत असेल तू सांगे मारत असेल पण ना तू काय मिनिट घेऊ हिंगा वासेत पडे
त्या घर घुसता जंपा करा बरोबर जुळू पण पळय मग मागे घरा निघून येईल मग येलो दारा पडता इथं रांधलं काही तुझ्या घरात तो गेलो किती रांधतो गाडी होते ते विशाल पडून लागेल होतो हे मात्र बरोबर नित्य खान मरा मत मोठे नित्या खाया तुमगे ते दाणी तो बापळेला मग उडी मान पोहे दिसतो मग तिथे पातळ उठभर डाळ घालून तो पण उदा कर नऊ रकू आणि डाळ वाढल्या की त्या सांग बसका सांग पडतात वारात लाकडा तुकडे येतात आपलं काय ना आमचे पुरा कॉपेल कॉपे हय माका घालतात तुम्ही कॉपे माझ्यावर खाऊ जायला पडू आणि हाय खाऊ ती वसूल करली हाडो 450 कोण मोर म्हण उलटी कमी ना आपल्या म्हाताऱ्यानी तुम्ही म्हातार जात ना तुम्ही म्हातार राहिला त्यांच्या असताना भरता नसतले म्हातार राहिलात नाही आमगे खान आणि आमचं काय करता तू हाड घालतो नका तू हाड घालता माझ्या नाकरा हाडीत घालता मग तुम्ही हाडीवर घालून देशील नाही तुम्ही हाडीवर घालून देशील नाही तर तुम्हाला घरात उदास सुद्धा दिलं नसतं अक्षरशः शंकर पण बराच आणि सबसिडी त्याला किती असेल किती कमी ना जातीतले बघी जाऊ तास तू बेग्यान म्हणणं तो बेग्यान म्हणणं इथं पुढे झालं शीक पडता बरं जाता शीक पडता बरं आम्ही काय आज मरतलो फाल मरतलो आज मरतलो फाल म्हणून आम्ही जाम जाऊन गेले निसळ किती बांधप करते हो मॅर म्हणून जरा किती बांधप बांधून सोडवून उजा झालं आता केळी झालं हे केळी पण नपरा हाडा मॅर म्हणून घालून केळी देते किती पटे आवड म्हणून अपील केणार बी अंपायरानं आउट केल्यार सांगण्यार बी रिव्ह्यू घेऊन नोटार जाले आम्ही किती मीठ हाडचे उडायचे परत मीठ हाडचे मड्या म्हण हाडचे उडायचे पण तुगेल भाऊ मीठ हाडचो तू सांग त्याचे तुगेल गावा बद्दल आणि तुम्ही मड्याचेर मीठ हाडील उडयतले मस्तडी वेल्या चिमण्याचं ल्हान घर आणता मग तुम्ही जोडो पहिले उरील चिमण्याचं तुगेल भोग गेले थिंगा आणि त्याचे आणता तुम्ही पहिले राम म्हणता अरे तर चिमण्याचं तुमचे ना माहिती रेशनवर मिळतं रेशनाचं तेल मिळतं तर नक्कीच मिळतं हा म्हणतात हा मरतल मग निसळ बांधला मेलत नाही मुखालपटी हा मरतल मग निसळ बांधत नाही तू नित्या नित्याची हा म्हणता खेड शाळेची उलयतात छाणे पाडमात कडे मरतल म्हणून केळी पाना केळ नाटला आहे तुम्ही केळ नाटला आम्ही नाटला लाटीला पान पर होतो लागला हाय नाटील केळी सांगता मग मीठ आणि रोडेल हे पैकी खाऊ मीठ कापड्या खाऊ कस कापड्या घरात अहिले आणि चप्पे करतात बरोबर मागेर वाटे येणार हा तू काय केला तू काय देवा कोणा जगत की आम्ही नुसत्या बडूक खाता नो त्या बडूक मी ते तुका तर फॅशनेबल आंबाड असतो तो खाऊ लागेल ते माझं आम्ही आले झगडा आम्ही झगडा मरा आम्ही ठगण करण्याची पण बंद दिसते मान घे पण तू झगड कुठे जातो कोई जाडा कोई ते कोई जाडा शेंडे गुंडून काय माडाचं ओढत सकाळी तुरीत मुझे पेटेत तुम्ही तोंडाला बाहेर लागू नको हा घोडा फाडला लागा म्हणून घेऊन शर्टा इस्त्री बांधा हे किती शर्टा इस्त्री बांधा हिंगे तोंड वाजत असा तू सोडे उडवू तुझ्या शर्टा माझ्या इस्त्री मारला ना तुझं तर शर्ट पडला काय वासरान चापू पडला कवळ पडते माझ्या हे किती उशात घाल कोण चिपळून तोडतो कसं जाते त्यांना माका काय सांगा काहीच सांगा आजार पडता काही सांगू जाय ना किती काय फक्त आकाते चिम पडता आणि गिरटन आम काय सांगतो त्याला गोवा तू झालं किती काम नाही तुला काय हे आपला कचरा आणि घेऊन आमच्या दारात घालता आणि माझ्या गावात झालं व्यसन असणार सांगता हे ऐकून ना गप राहू तुझ्या गोर लोकांना गो म्हणत माझ्या भाव किती वेळा मागं अजिबात जम ना खरा घेता पहिला सांगत ना तुका लोकांना होत ना तू एकट्याच लग्न झालं कुठे कुठे जायचं हा ठरता का जुमडी मान गो ना लोक हजार गो गो होता लोक मागा तसं तुझ्या गवा येशील ना सॉरी तू केलं 3-3 दिवस सॉरी तयार कर रावले आणि लोकांनी सांगतो ना आपण डे अँड नाईट ड्युटी करतोय सॉरी तयार कर सॉरी तयार कर डे अँड नाईट ड्युटी करतो विचार गप्रो मागेर खावाबद्दल कोणी बोट दाखवता पण ना मागेर गो कसं किती काय मला बरोबर खबर असा मागे जरा तुझ्या सांगू तुझ्या भावा सांगू आणि पुढे आपण बरं ना आराम नाटणार आपण मंगळूरतून 8 दिवस ऍडमिट होणार तू सांगायला खबर असा मंगळूर गेला तर विश्रांती चढवा गोळ्या होतो पंचायत तुका नका कळले गो मी ऍडमिट असेल त्याच्याबद्दल कागदपत्रे
ते सहा दाखवू तुका कागदपत्र असा बरोबर कागदपत्राचे नाव पडे ना ते विश्रांती जोड फर्स्ट पण डिलिव्हर झालं ऑपरेशन कागदपत्र ती पळव डिलिव्हर झालं गो ते क्षण पण सांगणार का तिकडे भाऊ सांगू दे तिथे ऑफर होते पाकिस्ता आमगे लोकलो आम्हीच उडत गेल्या आपल्या आमगे लोकलो आम्ही उडून गेल्या तू बाहेर नादली मागेल बाहेर माका नादतली तिकडे बाहेर तोंड ऐकून झालं मला मागे दिसतं पडत नाही ते मागे ते उले मात्र उगिरो घेऊन जाईल पाकिस्ता पण इथे हे सगळे कारणीभूत हो आजो पुढे जाऊ हे आजा बाहेर आजा कोण राणा सोडून जाय राणा सोडता का ते आजा किती आडो हे पिला गेल्यावर करूकच आहे कितरी करूकच जाय आजा कित कर्या आज म्हणून आमगे एकदम वजे आहे वजत बाय एक काम कर्या काम करते ना तुझ्या आजा पण माझ्या अजून घडू जाय ना मागे एकट्याला घर अजून येतो आणि मागे मॅरेजन बी आहे ना एक काम करूया आता तुगेलो बी आज म्हणून झालो मागेल बी आज म्हणून झालो आजा वाटिकन घेऊया म्हणलं कशा आहे अशी काप ना अशी कापूया कळलं मका नी 30 दिवस हाव दोन घेता 30 दिवस तू दोन घे जेवणा हाय 30 दिवस आजा काही हावडच्या जेवण येऊचे हाय 30 दिवस आजा त्या आवडच्या जेवण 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 येते हरी तुम्ही जाते का बाबा मागत होता एक काम करा. ही नातं ती मागे हा हा ही रात्री काय बोलणार नाही हो असता वीस झगडता तुम्ही आम्ही नसता किती झगडता तुम्ही आम्ही झगड घ्या रे आम्ही झगड नका कोणा गो तुम्ही दात पण घेऊन टाका एक काम करूया आजा वाटिकन घेऊन जायचं आणि मागे बाबा खावा दोन घेता काय करून घेता ना तू किती सांग तो बड मॉल नाही इथे काम सांग उलट काय सांग ना काय सांगतोच ना तुला काम कर घरातले आजा एक महिना दोन मागे एक काम करा काही ती भानगडीच नका आजा कोण अनाथ आश्रमात आहे काम झाला आजा कोण अनाथ आश्रमात होय म्हटलं रे पैसे कोण भरता अनाथ आश्रमात होऊन दवला त्या पैसे भर पडता आणि आजा आस्ती पुरा त्या बरोवन तीच पडता पुरा असती ते पुरा असते त्या बरोवन दिला तर आणखी ते एक काम करा आजा 30 दिवस तू दोन गेलो 30 दिवस हा दोन घेता आज 10 तारीख मला 10 दिवस हा दोन घेता आणि 20 दिवस दोन घेता नंतर तू दोन घे 30 दिवस हा 30 दिवस तू पण अग्रीमेंट करू जाय ना हे ऐका ना हा एक काम करता वकिला किती बरोबर हरता वकिला किती बरोबर आम्ही सही केल्या ह्या दोघांना साक्षी काढ्या हा ओके असा ह्या दोघांना साक्षी काढ्या मागेल ओके अरे जाणलं किती करता रे बाहेर अजून सल्ला रे तुम गेले कामा बी व्हायचे विचार असा का अंगात घोटाळ मात्र विचार असा तू या तू मला खंडा वाचून येवत परत बस ना का बसला आजा आम्ही एक निर्णय केला बऱ्याचो त्याला बरं करा बरं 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 तू आमगे आजू म्हणून झालो तू आमगे आजू हे तू डाऊट असा कोण झाली माका खबर ना खबर ना म्हणली ना आम्ही आज कित केला त्याने किती माटात करून खायला हाय किती माटात करून खायला म्हणजे तू कुठे नाका भेद पाहू नका 30 दिवस हा दोन घेतो 30 दिवस तो दोन घेता तू का म्हटले पको माका जेवणात वाटिकन घ्यायचं तुम्ही हरकत ना रे पोरांनो हरकत ना माका जेवण घालून वाटिकन घेईल मरे हा तुमका जड झालं म्हणून कळलं म्हाका अशें की पूर्व आस्तीतले दिवस कशे करून काढतलो म्हण म्हाका उपास घाल म्हणून म्हणटा जाणा पण मागीर एक मन जाता सांगल्यार तुमगे बाप्पा त्याक उपास घाल नाका हा दोन घेतो सांगेल त्याका तू येत दोन करता काही जातो तो आमगेर तुगेर किती काम करते रोज तो हरकत ना पोरांनो बरें दिसले ह्या हेजे या वयाच्या ना ह्या वयाचेर न्ही असले तुमगे निर्णयाचेर तुमी येवन पावले म्हणटरे आनंद जालो म्हाका कित्याक खबर आसा दातून तू गेल म्हण हाडीक सुन तू गेल्ली रे तसं म्हण म्हणटा बारीक नातूच मागीर न्ही दिसू लागलो म्हाका आतां तशी नाही आता आम्ही किती जेवण वाटकन केलं खबर तुका आता त्यांनी ते किती बरे करून खायले ते हांव दिसता किती करून खायलो तशी जाऊ जाय न्ही तुका जुन्या वर्षा समाज कळलं म्हाका तुम गेले आता तू म्हाका जेवणात वाटेकन घेयला आताच म्हण जालें अकस्मात हांव मेलो तेन्ना तू अर्ध जडे रे तू अर्ध जडे रे म्हणून अर्ध अर्ध तुकडे करून गेलो नाका तशी ना रे तशी ना रे ते ना आम्ही दोघं समा हे करता रे पुरो पुरो सगळे मना लावून गेल मरे मना लावून गेल म्हणा जुन्या वर्षा माटमाटात मेटल नाही तशी म्हणून अरे जरा बेजार कन घे पण ते आम्ही लावून घेऊन ते घेऊन कशी ना त्यात तू म्हणता तू कामा होता
सांग इतले दिवस आज आमचे बरोबर उरतालो बाप आमचे बरोबर उरतो दोघं वाटिकान गेलं म्हणतात तू गेला रे हा काय सूट बीट घ्या नव्हतं तू लग्नात काही भाऊ तुझ्याला कोण भाऊ लग्ना वयता का खो वयता जवळ पड्या बरं कामा वयत न्ही कामा होता हांव बी वयतस गो एक सांग खरे हे सगळं केलं हे सगळं कित्याक केले आम्ही दोघं लोक भावाक आमकां दोघं लोकांक आज्या खातीर धडकूट पाड म्हणणी तुमकां दोघं लोकांक समजावं म्हणून आम्ही हे दोघं लोकांक कण केला खरे तू हय 30 दिवस त्याची बर 30 दिवस आमची बर ओके झाले यस या माझ्या जीवनाची साथ ग तू या माझ्या जीवनाची प्रीत ग तू या माझ्या जीवनाची साथ ग तू या माझ्या जीवनाची प्रीत ग तू जन्म जन्माचे एक जाऊया यो आम्ही आज या मिलनात एक मिलनाचे सात जन्माचे एक मिलनाचे सात जन्माचे प्रेम हो जन्माचे साथ तू जीवनाचे प्रेम हो जन्माचे साथ तू जीवनाचे एक जन्म मेरा तुझ्याची माय हाच मला या माझ्या जीवनाची साथ ग तू या माझ्या जीवनाची प्रीत ग तू जन्म जन्माचे एक जाऊया यो आम्ही आज या मिलनात जन्माचे उत्सव आणणारे वयचे केन्ना येवचे हय कामा काय टाइम झाला कपडे पडे कोणी म्हणटाले खंय बरे कामां आसा कोण म्हणून बरे कामा कित्याक हांव ना तर कामाक मॅनेजर मरे हांव मॅनेजर आसा खंय शेरवाड आशिल्ल तूं शिरवाड इटकी पडटे सिमिटाची इटकी करता पळय तूं मॅनेजर मरे हांव सिमिटा इटली म्हणटा कितें करून येयलो कित केला सिमीट टिकून घेवन तुका थंय कामाच्या कान उडयला रे तुका लोक कितें म्हणो गोविंद म्हणा वळखना सिमीट गोविंद म्हणटा पक्का वळखता पळय तू सांगल कोणे कोणी कोणी सांगल तुका म्हाकाच नंतर कळ्ळें गांवांत सगळे लोकांक खबर आसा लोकांक थंयच्यान कान उडयले मरे हांव आज कितें सांग पळया तुगेल मामान खास मामान मागेल वैभव. तू एक सूट म्हाका एक सूट दिल्ले हे सूट घाल फिरते आसा आनी म्हागेल काम कितें खंय कामा वयच न्ही काजू रुका आसपा प्लांटेशन आस पळय थंय वयचे काजू रुका कपडे काडचे ताका लावचे काजू बी खाडचे चोरचे इकचे परत एक दिसा गाडयेर येवचे आनी गेल्याक भायले सांजे कामार आसा तुम्ही कितें काडतो हय कितें म्हणतो मागीर काडून रोज काडल्या उराक करूं जाय न्ही कामडी ते म्हाका ते जमन ते न्ही आमी एक सूट घालचे पळय कपला सूट काडून तिल बरें जावं कोण दिसता पण एक काम करया सांग आनी इतले दिवस 6 दिवस चलना आमी कशे करी एक काम सोद्या हय काम जाय रे काम सोद जाल्यार एक काम सांग तुगेल माम आस पळय वैकुंठ वैकुंठ माम. ताका धरया तो कसो करून आमकां काम दितलो तेका धरया म्हणजे तेका हांवें एक फावट सांगितलें रे काम पळय रे म्हणटा जाल्यार तो रे ना रे तुमगे ते सर्टिफिकेट समान ना म्हणटा मरे सर्टिफिकेट हा पण रे दुसरं खंयचें तरी काम पळया रे पाकिस्ता गेल्याक कोणाक खबर ना आमी कामा वयत म्हूण सांगता तो साला वैकुंठ मामा धरया मरे चल वाचा चल चल यो वयच पण ना कितें एंगर लाईन शर्ट कशें तोच ह्या वाटेन येऊ लागला वैकुंठ मामा येता येई जाय पाय धरया वैकुंठ मामा वैकुंठ मामा काय पडता सगळं कळलं नी
भाऊगण आम्ही पाय पडू जाईल नी गोविंदा आंब्या तालकडे जड होता नी वैकुंठ मागते पाय पडतात काय नमस्कार नमस्कार मागेला मागणी तुम्ही मग नमस्कार करता का तुम्ही नमस्कार केला भय दिसता तुम्ही साधारणच्या नमस्कार करणार तुम्ही काही बॉम्ब घालतो जात नमस्कार करता अशी ना वैकुंठ माग हांव तुमगे जावई हांव तुमगे जावई भाऊ भाव म्हणतात ना आमकां पळयला आमगे पोझिशन कशें कितें काय भानगडीत नाका हांव वयता म्हाका खूप काम आसात कितें हांव वयता म्हाका खूप काम आसात यो रे तू आज कित म्हणलो हांव वयता म्हणलो ते नंतर म्हाका खूप काम आसा म्हणलो त्या खूप कामातले आमके काही काम दी हे मोर रे बेगीन अरे ते खूप काम माझ्या नोकरी खूप आसा म्हणणं आहे आनी कितें तर म्हाका घरा कडसून आयदन घासूं जाय माडा उदक घालूंक जाय न्हावूंक जाय धुवूंक जाय हेतून तुमी खिंच काम दिवंक सांगता न्हावची दिवं का धुवची दिवं म्हाका नाव दी ताका तूच दी पण म्हाका ते नाका दुसरें कितें बरें खंय काम पडलें काय काम काम ना रे आमी बेकार आसा न्ही बेकार आसा न्ही आमी बेकार ना आमी बेकार रावता म्हणल्यार आमकां बेजार ना आता तुगे जरी म्हाका लग्न करून दिला हांव काम करून दिला तुगे तरी उपाश पण ना हय पडना तेच बरोबर म्हाका अक्कल ना कितें सारक्या लोफारा चेवडी म्हाका अक्कल ना लोफर का बरं तू हांव लोफर हिच्या भीक मागे दिल तरी तू कोण आव्वा म्हाका दर कोण शिरवा घातली मागेल्या तुझ्या तिचे ते बी जाय मरपा पिया हांवें मागे तेवढा बऱ्या कॉलेजा घायलो शिकवून ते बाई करता बाई तू मेल्यार मदींच हाडून घेता आई कर तयार केलं मरे नशिबा उरलं तरी ते कोणाच्या घडू जायना तुगे तुझ्याकडे हा लवकर हा लग्न झालं म्हणतात ना आता म्हाका सकाळ मला सकाळ काम जाय न्ही आनी काम जाय म्हणजे आज तुका कोणी वळखीची उरता आमकां काम खंय पळय काम पयल्यान दवरना तूं कामाक पयलीं दवरना रे ते हें दोगांक किराणी दुकानां कामां दवरलो हेका सामान दिवं कुडी बांदूंक आनी हे गोडाना दवरलो हो सामान दिताना कोणी बरी भायपोर येवत तेणी 1 किलो मागला ते 2 किलो देव 2 किलो मागला 3 किलो तशें करून दिवन त्या दुकानकाराक दिवाळे काण गेलो हय रे आनी तूं हे गोडाना दवरलो पोटली खानदार मान दुकान हाड घालून हेणी पोटली खान दुकान हाडप ना ते आबोल्यागेर पावो ते हालत तशें करना रे हे पळय कितें आता आमी दोग लोकां काम ना म्हणून आमी दोग लोकां बेकार आसा म्हणून जालें तुमचे 4 लोकांक उलट आसा म्हणून आमी तुमकां सांगता एक काम पळया काही काम ना सांग तुमकां काही काम ना पळया 2 दिवसा भितर हा 2 दिवसा भितर 2 दिवसा भितर ना तो सांगू शकना काम मेळा सांग तुमकां हांव प्रयत्न करता प्रयत्न करा ना थांब हो एक उपकार जालो बरोबर पण हो तुमच्याकडे एक उपकार घेवचा आमकां बरें दिसता आनी उपकार जाय आशिल्लो एके फावटी 2 उपकार म्हाका म्हाका बी आनी गेला उपकार द्या हो पळय आमच्या सिलेंडर चल्ला सिलेंडर खाली झाला एक 1100 रुपये जाय आशिल्ले कित्याक सिलेंडरा कित्याक खबर आसा सिलेंडर खाली झाला म्हणून आमकां बेजार ना आमी आजू उपाश पडटलो तुगे चोडू पटेल उपाश पडना ते तसं म्हणा तुमकां सिलेंडर जाय मरे. 1100 रुपये बंद घेता अशें एक काम करा रे कितें आमगे 2 सिलेंडर भरील आसा एक वर लाया तुम्ही तुमगे 2 आहात हय खंयची तुमगे ती आमगे एचपी भारत भारत आणि एचपी म्हणजे रेग्युलेटर एक उरत रे रेग्युलेटर तुमकां वयल्यान लागता सकल्यान लावचे पहिल्यांदा जायचा न्ही आमगे सकल्यान लावचे खाली जाल्यार एक पटी सगळ्याला लावचे सिलेंडर येयला पण तो 1100 रुपये दी आम्ही भर घेता तुम्ही वयला जायला सकल लाया हा सिलेंडर आमी घरा कडेन दिता हे पळय तुमगे घराकडे सिलेंडर भरील आसा ते आमी तुमगे घराकडे तुम्ही आमकां होम हाडून दिवचे आमी तुमकां खाली होऊन दिवचे हे कितें जाय सांग 1100 रुपये दिले की मोकळ न्ही तू पैसे आमच्या कामाला लागून फर्स्ट पगार 1100 रुपये काही नाही काय कामा लागला मरे तू लावचो तू न्ही पैशा मतलब ना तुमका सिलेंडर मतलब हा सिलेंडर पाव तुमगे घरा कडेन नाको अरे तू सिलेंडर काय न्ही तुमका आम्ही भर घेतात 1100 रुपये द्या हा भरली राहा न्ही तर पपिया केलास न्ही बुक केलास दोन घेतला मुखार पडी गेला जालो 1100 दिले तुमका सिलेंडर हांव घरा कडेन पावयता आनी कोण लावू बी लायला खूब लावू काण मरे वयल्यान रेग्युलेटर नाही लावू कळटा आमगे सकल्यान लावचे सिलेंडर उलटा घरा वयले लाया तशें काय हांव वयता हांव वयता घर वयता खरी करा हाज्या मिळू जाय 1100 रुपये भाऊ आजा आजा मिळू जाय न्ही ही विषय हिंग आम्ही जाल्लो आजा सांगना का मना परिणाम कर घेतलो कित्याक आजा सांगू जाय आज
आता मना परिणाम करून घेणार आया तुमचं काम झालं त्यांनाच परिणाम करून घेईल वैकुंठ बस त्यांना काय सांगू आता सांगू चालू विषय तर आम्ही आज्या जाण्या सिलेंडर खाली आम्ही आज्या आम्ही दोघं लोकांना आपण सांगला म्हणजे आज्या किती मना करायचं हॅलो दयक नाटकाच्या व्हिडिओ खर्च बंद करा प्लीज बरं कर सगळं आज असं घराकडे हा घराचे राजा साहेब घबरा रे सांग आता खूप सर सिलेंडर घेऊन ये ना अरे 11 रुपये घेऊन काही मट्टा नंबर बी कळा म्हणलं मध्ये कधी भानगड जाणार आहे स्वप्न बी धड पडणार आहे डुप्लिकेट स्वप्न पुराई हरकत ना ते काम करता काम तर आम्ही जायच म्हणता तिकडे कसं करतो कशा करतो मागे वापरून घ्या बरं काम तर सोतू जाय आता हो तर पळेत पडला पळेत जेवणाला विसरले घराकडे जेव्हा जेवणा डबी विसरला इथं बरं जेवण केलं विसरले मग वाईटच नाही पेटा जेवण किती केला काय ना उघड्या अशी चुक बागून वाजून घ्यायला बरे राहतात जेवण सुख बागडे देतो गायला मग 4 चौघात जेवच पडतो ते बसील त्याने शाण्या ड्राय फिश म्हणून ड्राय फिश नाव ते ड्राय फ्राय करणार तो ड्राय फिश म्हणतो पोझिशन वाटतं तू गेले हा बाहेर जेव्हा हा उल्या उडे नका किती घरात घेऊन हा जेवतो मागे कंजूस पाणी करतो गेली अन्न काय वाईट करू जाईल अन्न म्हटलं रे होय डबा डबा खाऊ पेटवते मग कमा गाडी रस्त्यावर असतो तू मग गाडी म्हणजे कसा बरोबर गाडी हुरी होती सर येत असतात BMW गाडी येतात आणि वैत असतात ऑडी कारचे वैत येत असतात BMW हुरू येतात आणि वैत त्याची दुसरी ऑडी येतं हुरू येईल वाट पडतं म्हणून ना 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 कशी पोझिशन मा गेले त्या नमण्यार असा यार पोझिशन असा हा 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 झाला तर ते गाडी हुरू घराकडे रस्त्यावर उभा नव्हता तर ते मी लोकांना जोड फुटता लोकांना जोड फुटता येताना एक गाडी वैतानी एक गाडी तसं त्या लोकांना जोड हे पण हा हिंग हाणला तसं हे जो तू तू कधी भावा बाहेर भाव ते कमी नाती जिल्हे याचा वाटत खोत असा शिप्या येतो तर किती उलेला खरं जाता हा घडाव तशकडे कित्याक तू बारीक जाऊन पडू म्हणत का पडत हा बारीक जाऊ म्हणजे पटत दुसऱ्या दिवस तयार बाळगी राहायचे पण ते म्हणता म्हणून तयार ना कोण म्हणता आणि किती म्हणता आम्ही कामात मग एकदम बिझी उठला तो जाई आता घरल्या काही येईल माझा रिलॅक्स सुरू जाईल आणि लेडीज एक पीए अडचण सांगितलं हा नाका म्हणलो कित्याक बायल पर मन केन्ना चंचल जाता गो तसं म्हण कित्याक तू बायल पळय पतिव्रता चंचल जाता खरे पण तेमी चंचल जाता मग कटा मारता ते मागीर चालले तर चंचल जाता तेमी चंचल उरनात ती बरी उरतात चालले चंचल उरता म्हणटा म्हाका फटाक तरी तुगेले आज येयली हांव नाका म्हणलो ओनराक ती नाका म्हण कित्याक मॅनेजर असली का हे मात्र खरे त्या लोकांना सांगू बरें दिसता गो कसा कामा असतो मॅनेजर अरे बाबा हाताखाली 100 वयर गावा भाषिंग बांधून केलं जातो गो मॅनेजर म्हटल्यार बसून खुर्ची ना तर वयता न्ही हे बाय आता आमकां कितें जालें सांग दोगी लोकांक हिंग फ्रीडम मेळ्ळा कित्याक घडल्याक पळयल्यार आज येता बाप पळयल्यार बँकान येता त्या वाट्यार ती येता भाव येता मातर म्हाका तुका मेळूंक मेळना गो बाप येता भेट करता पण गाडी पॅक गाडी होत त्या धरून गाडी येना मग येना म्हाका सांगला आनी आता सोन येता म्हण तशें पण एक म्हणून हीट नाही रस्त्यार प्रेमाचा संगम जन्माचा मोसम प्रेमाचा संगम जन्माचा तुझी सगळी मन
हा आता वयता हा कामा वयता कामा लेट जावत नाही शीत आमच्या डोळ्यात ते राखीचे खूप रात्री बाय